आपल्या आयुष्यात जर 10 वर्ष आधी हे जग सोडून गेलेली व्यक्ती जर पुन्हा आपल्याला दिसली तर मग काय कराल? ती परत आलीये. एक भयकथा. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. इकडे 70-80 या गतीनेच अथर्व आपली गाडी चालवत होता. अथर्ववर त्याचे 3 मित्रमैत्रिणी होते. त्यांचे नाव विनोद, शलाका आणि सायली. म्हणूनच त्या काळ्या अंधाराला चिरत विनोदनी विषय काढला. बघ ना यार, आता तर प्रिशाचंही लग्न झालंय. प्रिशा म्हणजेच यांची मैत्रीण. नुकताच तिचं लग्न झाले होते. ते लग्न अटेंड करूनच हे चौघं भर पावसामध्ये रात्री 12:30 वाजता आपापल्या घरी निघाले होते. त्यातच शलाका बोलली, हो, आणि मला तेही आठवतंय की शेवटचं आपण सगळे कधी भेटले होतो. 10 वर्ष आधी. 10 वर्ष आधी जेव्हा ती घटना घडली. वैष्णवीला आपण जबरदस्तीने पवायला भाग पाडले. आपल्याला माहित नव्हतं की तिला खरंच पावता येत नाही. आपण सगळे तिथून निघून गेलो आणि असं बोलता शलाका जोर जोरात रडायला लागली. सायलीने तिच्या खांद्यावर हात ठेवला. वैष्णवी म्हणजेच यांची मैत्रीण. 10 वर्षांआधी यांच्याच एका ट्रिपमध्ये वैष्णवी ही निधन पावली होती. तिला पवायला येत नसून यांनी तिला पवायला भाग पाडले होते. यांना सगळ्यांना वाटले होते की तिला पवायला तर येते, म्हणून हे सगळे तिथून निघून गेले. पण वैष्णवीला खरंच पावता येत नव्हते. आज या घटनेला 10 वर्ष झाले होते. या पावसामध्ये ही गाडी चालूच होती आणि अचानकच अथर्वने जोरात ब्रेक मारला. अरे अथर्व, असं का करतोय? विनोदनी प्रश्न केला. तेवढ्यात अथर्व बोलला, अरे माहित नाही यार, मला असं वाटलं की समोर काहीतरी आलंय. हो का? थांब मी बघतो. विनोदच्या तोंडातून एवढे वाक्य पडलेच होते. तेवढ्यातच शलाका आणि सायलीने त्याला उतरण्यास नकार दिला. विनोदनी यांचे ऐकले. अथर्वने परत गाडी स्टार्ट केली, पण ती स्टार्ट होत नव्हती. खूप प्रयत्न करून सुद्धा ती आता गाडी काही चालू होत नव्हती. त्यातच विनोद बोलला, हे बघ अथर्व, मला तर वाटतं आता गाडी काही चालू होणार नाही. आणि हो, या रस्त्याबद्दल मी माझ्या मित्राकडनं ऐकलंय. लांब पर्यंत कोणताही मेकॅनिक काय इथे एक वस्ती देखील नसेल. बहुतेक आपल्याला ही रात्र आज या गाडीतच काढावी लागणार आहे. विनोदचे हे वाक्य तोंडातून पडताच सगळ्यांना चिंता सतवू लागली. आता पुढे करायचं काय? एवढे बोलणे झालेच होते. शलाकाची नजर डाव्या बाजूला गेली आणि तिने पाहिले की तिकडे काही कंदील दिसत आहे. नीट पारखून पाहिले तर काय, एक भला मोठा जुना वाडा तिला दिसत होता. शलाकाने तिकडे बोट केल्याने सांगितले, हे ते बघ, तिकडे एक वाडा आहे. आपण आजची रात्र तिकडेच काढूया. सगळ्यांचा जीवात जीव आला होता. सगळ्यांनी ठरवले की आजची रात्र ही तिथेच काढायची. गाडीला ढकलत त्या वाड्याजवळ आणले. सगळे त्या वाड्याच्या दरवाजाजवळ पोहोचले. तेवढ्यातच अथर्वने जोराने ते दरवाजा वाजवला. कोणी आहे का? आहे का कोणी? आतून कोणताच प्रतिसाद येत नव्हता. विनोद, शलाका, सायलीनेही विचारले, कोणी आहे का आतमध्ये? प्रतिसाद येत नसल्याने सगळ्यांनी मागे पाहिले आणि आपली दिशा ठरवली. मागे निघणार त्या क्षणी दरवाजा उघडला गेला. दरवाजा उघडताच साधारण एक 60 वर्षाचा म्हातारा तिकडे होता. त्याची दाढी पिकली होती. केस नसलेले आणि असले काय. त्याच दबक्या आवाजात त्यांनी प्रश्न केला, काय रे पोरांनो, इथं काय काम काढलं? विनोदनी झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यातच विनोद बोलला, फक्त आजची रात्र आम्ही इकडे राहू, उद्या सकाळी निघून जाऊ. त्या म्हातारीने आपल्या गालाला हात लावला, खाजवले. वरती बघून एक हास्य देतच त्यांनी यांना परवानगी दिली. बरोबर राहावा वरच्या खोलीत. सगळे खुश झाले. सगळे आतमध्ये आले. त्यातच म्हातारा बोलला,
मी इकडंच खाली असेलही आणि नसेलही. तुम्ही वरतीच राहावा. सगळे वरती आपल्या खोलीमध्ये गेले. तो वाडा जेवढा बाहेरून मोठा वाटत होता त्यापेक्षा दुप्पटपटीने आतून मोठा होता. डोळ्यात नजर राहील एवढा मोठा. सगळे आपल्या खोलीत गेले. सायली आणि शलाकाला भीती वाटू लागली होती. म्हणूनच दोघांनी विनोद आणि अथर्वबरोबरच थांबायचा निर्णय घेतला. तो वाडा सगळे बघताना बघता शलाकाची नजर डावीकडे गेली आणि तिने पाहिले की 2 डोळे अगदी वैष्णवी सारखे तिला पाहत आहेत. ती जोरात ओरडली, अरे काय ग हे, काय झालं? शलाकाने झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यातच सायली रागवत बोलली, व्हॉट नॉनसेन्स. अगं ती गेलीये, 10 वर्ष आधीच गेली आणि ती इथे कशी असेल? शलाका शांत झाली. सगळे आपल्या खोलीत आले. शलाकाला रात्रभर तेच आठवत होते. इकडे अथर्व आणि विनोदला काही झोप येईना म्हणून ते खोली बाहेर गेले. बोलता बोलता विषय निघाला, बघ ना यार, आज 10 वर्ष झाले या घटनेला. कसं नाही हे सगळं झटक्यात बदललं. 10 वर्ष कसे काय गेले? विनोद बोलतच होता आणि त्याने पाहिले की समोर एक आकृती उभी आहे. ती आकृती अगदी वैष्णवी सारखी दिसत होती. विनोदनी अथर्वला हात दाखवला, ते बघ, आणि ती आकृती अदृश्य झाली. अरे काय? अथर्वनी प्रश्न केला, पण विनोदने ते सांगायचे टाळाटाळ केली. विनोदने अथर्वला आपल्या खोलीमध्ये आणले. दरवाजा बंद करून आराम करायला सांगितला. पण इकडे शलाकाला तेच आठवत होते. शलाकाही आपल्या खोलीबाहेर गेली, खाली गेली आणि पाणीच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागली. शलाकाला मडक्यामध्ये पाणी भेटले. तिने ग्लासात पाणी घेतले आणि वरती तोंड केले प्यायला, आणि तिने पाहिले की अगदी तिच्याच वरती वैष्णवी ही हवेत तरंगत आहे. शलाका जोरात ओरडली. त्या क्षणी सगळे खाली आले आणि सगळ्यांना ते बोट करून दाखवले. सगळ्यांनी पाहिले तर वैष्णवी खरंच तिकडे होती. तीच वैष्णवी जी 10 वर्षापूर्वी हे जग सोडून गेली होती. कोणाच्याच डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. इकडे वैष्णवी जोर जोरात हसत होती. सायलीने प्रश्न केला, तू तर 10 वर्ष आधीच गेली होती, मग आता परत कशी आली? तेवढ्यात वैष्णवी बोलली, बदला घ्यायला, माझा बदला घ्यायला. विनोदने त्या म्हाताऱ्याला हाक मारले, हो बाबा, आहात का? कुठे आहेत तुम्ही? पण आतून कोणताच प्रतिसाद येत नव्हता. अथर्व आणि विनोदने दार हा उघडण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न केला, पण दार काही उघडत नव्हते. हळूहळू करून यांच्या गुडघ्यापर्यंत पाणी साठू लागले. असे वाटत होते की वैष्णवी आज तिचा बदला घेणार आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न, वैष्णवीला जर यांना मारायचंच होते तर तिने 10 वर्ष का वाट पाहिली? वैष्णवी ही दुर्घटनेने गेली की तिला मारले होते? वैष्णवीचं भूत हे आता का आलंय? आणि त्याच वाड्यात विनोद, सायली, शलाका आणि अथर्व हे चौघं वाचतील की वैष्णवी एक एक करून त्यांच्या सगळ्यांचे प्राण घेईल? या सगळ्यांचे उत्तर जर तुम्हाला माहीत करून घ्यायचे असतील तर आवर्जून पहा. ती परत आलीये भाग 2 येत्या शनिवारी.